आपली बदललेली जीवनशैली आपणास घामाची समस्या खूप सतावत असते. यातून येणारा दुर्गंध सर्वांना अस्वस्थ करू शकतो, ज्यामुळे आपणास चालचौकात जाण्यास लाज वाटत असते. या घामामुळे शरीरात आर्द्रता येत असते आणि या आर्द्रतेमध्ये बॅक्टेरिया वाढू लागते, ज्यामुळे शरीरात दुर्गंधी येऊ लागते. यासाठी आपण काही घरगुती उपाय करू शकतो. आपले व्यक्तिमत्व किती सुंदर असले, कितीही चांगले कपडे घातले की तरी अंगाला येणारी दुर्गंधी आली तर लोक आपल्याजवळ येण्यास टाळतात. पावसाळ्यात आर्द्रतेमुळे खूप घाम येत असतो आणि घामाला वास येऊ लागतो. घाम येणे ही शरीराला थंड करण्याचा नैसर्गिक मार्ग आहे, पण घामासोबत घामही येतो आणि घामाला दुर्गंधी येऊ लागते. या घाम आल्यावर 6 तासांनी दुर्गंधी येऊ लागते. घामाची दुर्गंधी टाळण्याचे घरगुती उपाय करून पाहावयात येत असते आणि स्क्रेडिंगमुळे जंतू, घाण आणि दुर्गंधी दूर होण्यास मदत होते. शरीर या भागात जंतू जमा होतात, आर्द्रते आणि दुर्गंधी निर्माण करतात. आंघोळीच्या पाण्यात कोलोन मिसळल्याने शरीराची दुर्गंधी दूर होण्यास मदत मिळते. तुरटीमध्ये जंतुनाशक गुणधर्म असतात. आंघोळीपूर्वी अंडरग्राउंडवर तुम्ही तुरटी ते 4 मिनिटे चोळा आणि स्वच्छ धुवा. असे केल्याने अंडरग्राउंड्सला दुर्गंधी येणार नाही. तुरटी आणि बॅक्टेरिया नष्ट करण्यास हे काम करते. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस करा. निर्गतीर पाण्यात मिसळून या पाण्याने आंघोळ केल्याने घामाचा वास दूर. याशिवाय हे तेल बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि अँटीफंगल देखील असतो, जे कोणत्याही प्रकारच्या त्वचेच्या संसर्गापासून आपले संरक्षण करू शकतो. त्यामुळे आंघोळ करताना पाण्यात निलगिरी तेल टाकून या पाण्याने आंघोळ करावी. घामाच्या दुर्गंधीपासून आराम मिळवण्यासाठी आपण गुलाबजल वापरू शकतो. गुलाबजलला स्प्रे बाटलीत ठेवा आणि ते नेहमी जवळ ठेवा. जेव्हा तुम्हाला अंडरग्राउंडचा वास येतो आणि असे वाटते तेव्हा हा स्प्रे वापरा. तुम्ही गुलाबजल पासून आराम मिळेल. टोमॅटो हे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांनी प्रसिद्ध आहे, जे जास्त घाम येणे टाळते. हे शरीराच्या पृष्ठभागावर बॅक्टेरिया काढून टाकण्यास मदत करते. ते वापरण्यासाठी टोमॅटोच्या रसात कपडा बुडवा आणि शरीराच्या प्रभावित भागावर लावा. जिथे तुम्हाला जास्त घाम येतो ते क्षेत्र बंद करेल आणि जास्त घाम येणे टाळेल. पाणी उकळा आणि नंतर गॅस बंद करा आणि त्यात हिरव्या चहाचे पाणी घाला.